मित्रांनो, आज मी तुम्हाला अशा एका ग्रहाबद्दल सांगणार आहे जो कदाचित आपल्या सूर्यमालेत असू शकतो, पण अजूनपर्यंत कुणालाही दिसलेला नाही. सगळ्यात आश्चर्याची गोष्ट म्हणजे हा ग्रह पृथ्वीपेक्षा साधारण 5 ते 10 पट जास्त वस्तुमानाचा असू शकतो आणि सूर्यापासून त्याचं सरासरी अंतर नेपच्यूनपेक्षा अनेक पटींनी, कदाचित 10 ते 20 पटींनी जास्त असू शकतं. आज आपण प्लॅनेट 9 म्हणजेच संभाव्य 9वा ग्रह याबद्दल बोलणार आहोत, जो संपूर्ण वैज्ञानिक जगासाठी एक मोठं रहस्य बनला आहे. पण ही गोष्ट नीट समजून घ्यायची असेल तर आपल्याला थोडं मागे जावं लागेल. त्या काळात जेव्हा आपल्या सूर्यमालेत 9 ग्रह मानले जायचे. 2006 पर्यंत आपल्या सूर्यमालेत 9 ग्रह मानले जायचे आणि त्यातला 9वा ग्रह होता प्लुटो. पण 2006 मध्ये इंटरनॅशनल ॲस्ट्रॉनॉमिकल युनियनने एक महत्त्वाचा निर्णय घेतला आणि प्लुटोला ग्रहांच्या यादीतून बाहेर काढलं. त्यामुळे सूर्यमालेतील ग्रहांची संख्या 9 वरून 8 झाली. एखाद्या खगोलीय वस्तूला ग्रह मानण्यासाठी विज्ञानात 3 मुख्य नियम आहेत. पहिला नियम असा की त्या वस्तूने सूर्याभोवती प्रदक्षिणा घातली पाहिजे आणि प्लुटो या नियमाचे पूर्णपणे पालन करतो. दुसरा नियम म्हणजे त्या वस्तूचा आकार गोल असावा लागतो आणि प्लुटोच्या बाबतीत ही अट देखील पूर्ण होते. तिसरा आणि सर्वात महत्त्वाचा नियम असा आहे की त्या खगोलीय वस्तूने आपल्या कक्षेभोवतीचा परिसर इतर मोठ्या वस्तूंपासून बऱ्यापैकी साफ किंवा मोकळा केलेला असावा. इथेच प्लुटो अपयशी ठरला. तो तुलनेने लहान आहे आणि त्याने आपल्या कक्षेच्या आसपासचा परिसर पूर्णपणे साफ केलेला नाही. प्लुटो नेपच्यूनच्या पलीकडील कायपर बेल्टमध्ये फिरतो. हा पट्टा सूर्यापासून साधारण 450 ते 750 कोटी किलोमीटर अंतरावर पसरलेला असून तिथे असंख्य बर्फाळ आणि खडकाळ वस्तू आहेत. यापैकी अनेक वस्तू प्लुटोच्या कक्षेजवळच असतात. त्यामुळे प्लुटोला त्या भागावर पूर्ण प्रभुत्व मिळत नाही आणि म्हणूनच तो हा तिसरा नियम पूर्ण करू शकत नाही. त्यामुळे 2006 मध्ये इंटरनॅशनल ॲस्ट्रॉनॉमिकल युनियनने प्लुटोला बटू ग्रह म्हणजेच ड्वार्फ प्लॅनेट म्हणून घोषित केलं. या निर्णयामुळे आपल्या सूर्यमालेत अधिकृतपणे आता फक्त 8 ग्रह उरले आहेत. वैज्ञानिकांनी जेव्हा नेपच्यूनच्या पलीकडच्या कायपर बेल्टचा बारकाईने अभ्यास करायला सुरुवात केली, तेव्हा या भागाचा अभ्यास करताना त्यांना असंख्य बर्फाळ आणि खडकाळ वस्तू सूर्याभोवती फिरताना दिसल्या. 2016 मध्ये कॅलिफोर्निया इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजीचे 2 खगोलशास्त्रज्ञ कॉन्स्टँटिन बॅटिगिन आणि माईक ब्राउन यांनी एक महत्त्वाचं संशोधन मांडलं. त्यांनी पाहिलं की कायपर बेल्टच्या दूरच्या भागातील काही वस्तूंच्या कक्षा अनोख्या पद्धतीनं एकाच दिशेला झुकलेल्या आणि विशिष्ट रचनेत मांडलेल्या दिसतात. हे फक्त योगायोगानं घडत असेल अशी शक्यता कमी वाटत होती. म्हणून त्यांनी असा अंदाज मांडला की नेपच्यूनच्या खूप पलीकडे एखादी मोठी अद्याप न सापडलेली वस्तू असू शकते, जी स्वतःच्या प्रचंड गुरुत्वाकर्षणामुळे या वस्तूंच्या कक्षांवर परिणाम करत आहे. हीच ती वस्तू प्लॅनेट 9 म्हणजेच संभाव्य 9वा ग्रह असू शकते. केवळ निरीक्षणांवर न थांबता या खगोलशास्त्रज्ञांनी कॉम्प्युटर सिम्युलेशनचा आधार घेतला. त्यांनी सिम्युलेशनमध्ये एका काल्पनिक ग्रहाची मांडणी करून त्याचा कायपर बेल्टमधील वस्तूंवर होणारा परिणाम तपासला. या मॉडेल्समधून असं दिसून आलं की कायपर बेल्टमधील काही वस्तूंच्या विचित्र कक्षांमागे एका मोठ्या अद्याप न सापडलेल्या ग्रहाचे गुरुत्वाकर्षण कारणीभूत असू शकते. वेगवेगळ्या अभ्यासांमध्येही अशाच प्रकारचा पॅटर्न दिसून आला आहे. त्यामुळे ही कल्पना अधिक मजबूत मानली जाते. मात्र सर्व खगोलशास्त्रज्ञ यावर एकमत नाहीत. काही तज्ज्ञांच्या मते हे निरीक्षणातील मर्यादा किंवा चुकांमुळेही दिसत असू शकतं. ठोस पुरावा मिळेपर्यंत प्लॅनेट 9चं अस्तित्व निश्चित मानता येत नाही. यानंतर खगोलशास्त्रज्ञांनी या ग्रहाबद्दल काही अंदाज मांडले. त्यांच्या गणितानुसार हा ग्रह पृथ्वीपेक्षा साधारण 5 ते 10 पट जास्त वस्तुमानाचा असू शकतो. तो नेपच्यून किंवा युरेनस सारखा आईस जायंट किंवा मिनी नेपच्यून प्रकारचा ग्रह असू शकतो. आणि सगळ्यात आश्चर्याची गोष्ट म्हणजे सूर्याभोवती एक फेरी पूर्ण करायला या ग्रहाला तब्बल 10,000 ते 20,000 वर्ष लागू शकतात. म्हणजे पृथ्वीवर पहिल्यांदा मानवांनी शेती करायला सुरुवात केली तेव्हापासून आजपर्यंत या ग्रहानं कदाचित सूर्याभोवती फक्त एकच फेरी पूर्ण केली असेल किंवा
तीही अजून पूर्ण केली नसेल. पण मग एक मोठा प्रश्न उभा राहतो. जर असा ग्रह खरंच अस्तित्वात असेल तर तो अजूनपर्यंत का दिसला नाही? याचं पहिलं कारण म्हणजे त्याचं प्रचंड अंतर असू शकतं. प्लॅनेट 9 सूर्यापासून इतका दूर असू शकतो की तिथपर्यंत पोहोचणारा सूर्यप्रकाश अत्यंत कमी असतो आणि तो स्वतः प्रकाश निर्माण करत नसून फक्त सूर्याचा अत्यंत कमी प्रकाश परावर्तित करत असावा. त्यामुळे पृथ्वीवरून पाहताना तो खूपच फिका दिसू शकतो. इतका फिका की मोठ्या टेलिस्कॉपनेही तो सापडणं कठीण ठरू शकतं. दुसरं कारण म्हणजे अवकाशाचा अफाट विस्तार असू शकतो. खगोलशास्त्रज्ञांना त्याची संभाव्य दिशा काही प्रमाणात माहीत असली तरी तो नेमका कुठे आहे हे अजून निश्चितपणे सांगता येत नाही. त्यामुळे हा शोध म्हणजे एका प्रचंड अंधाऱ्या मैदानात अतिशय मंद प्रकाशाचा एक छोटासा ठिपका शोधण्यासारखा असू शकतो. तिसरं कारण कदाचित त्याची खूप संथ हालचाल असू शकते. तो सूर्यापासून खूप दूर असल्यामुळे अवकाशात त्याची जागा फार हळूहळू बदलत असावी. त्यामुळे तो साध्या स्थिर ताऱ्यासारखा दिसू शकतो. त्याला शोधण्यासाठी वेगवेगळ्या काळात घेतलेल्या फोटोंची बारकाईने तुलना करावी लागते, जे खरोखरच आव्हानात्मक ठरू शकतं. आता असा प्रश्न येतो की जर असा ग्रह खरोखर असेल तर तो इतक्या दूर कसा पोहोचला? याबद्दल खगोलशास्त्रज्ञांनी काही शक्यता मांडल्या आहेत. पहिली शक्यता अशी की हा ग्रह सूर्यमालेच्या सुरुवातीच्या काळात आतल्या भागात म्हणजे युरेनस आणि नेपच्यून जवळ तयार झाला असावा. ही कल्पना खगोलशास्त्रज्ञ कॉन्स्टँटिन बॅटिगिन आणि माईक ब्राउन यांनी मांडली आहे. त्या काळात मोठ्या ग्रहांमध्ये गुरुत्वाकर्षणाची प्रचंड ओढाताण सुरू होती. या ओढाताणीमुळे हा ग्रह बाहेरच्या दिशेने फेकला गेला असावा. पण तो सूर्याच्या गुरुत्वाकर्षणातून पूर्णपणे बाहेर गेला नाही. उलट तो नेपच्यूनच्या खूप पलीकडील एका दूरच्या लांबट कक्षेत अडकून राहिला असावा. दुसरी शक्यता अशी की हा ग्रह मूळचा आपल्या सूर्यमालेचा भाग नसावा. ही कल्पनाही काही खगोलशास्त्रज्ञांनी मांडली आहे. त्यानुसार हा ग्रह आधी दुसऱ्या एखाद्या ताऱ्याभोवती फिरत असावा किंवा अवकाशात एकटाच भटकणारा एखादा रॉक प्लॅनेट असावा. सूर्यमालेच्या सुरुवातीच्या काळात जेव्हा आपला सूर्य ताऱ्यांच्या समूहात आकाराला येत होता तेव्हा एखादा जवळून जाणारा ग्रह सूर्याच्या शक्तिशाली गुरुत्वाकर्षणामुळे आपल्याकडे खेचला गेला असावा आणि तेव्हापासून तो आपल्या सूर्यमालेचा भाग बनला असावा. मात्र या दोन्ही शक्यता अजून सिद्ध झालेल्या नाहीत. प्लॅनेट 9 प्रत्यक्ष सापडल्याशिवाय तो कुठून आला हे निश्चित सांगता येणार नाही. जर प्लॅनेट 9 खरोखर सापडला तर तो इतिहासातील एक अतिशय मोठा शोध ठरू शकतो. 1846 मध्ये नेपच्यूनचा शोधही थेट पाहून नाही तर गणितीय आकडेमोडीवरून आधीच त्याचं अस्तित्व वर्तवण्यात आलं होतं आणि नंतर तो प्रत्यक्षात सापडला. येणाऱ्या काळात वेरा रुबिन ऑब्झर्वेटरी सारख्या प्रगत वेधशाळा या शोधाला मोठी गती देऊ शकतात. अशा आधुनिक तंत्रज्ञानामुळे प्लॅनेट 9 अस्तित्वात असल्यास तो लवकरच समोर येण्याची दाट शक्यता आहे. आजही जगभरातील अनेक खगोलशास्त्रज्ञ शक्तिशाली टेलिस्कोपच्या मदतीने या गूढ ग्रहाचा शोध घेत आहेत. जर हा शोध यशस्वी झाला तर आपल्या सूर्यमालेबद्दलचे आपले संपूर्ण ज्ञानच बदलून जाईल. तुमच्या मते हा ग्रह खरंच अस्तित्वात असेल का की ही फक्त एक शक्यता आहे? तुमचं मत नक्की सांगा. धन्यवाद.